वेलकम टू 13th गोवा मराठी फिल्म फेस्टिवल. आणि गोवा मराठी फिल्म फेस्टिवल म्हटल्या उपरांत एक गोष्ट नक्की आमकां दोळ्या फुड्यान येता ती म्हळ्यार पूर्ण महाराष्ट्रांतली फिल्म इंडस्ट्री जी आमचे आवडटे कलाकार आसात ते सगळे ह्या फेस्टिवलाच्या निमतान गोंयान आसता. आनी हे फेस्टिवल जेन्ना आमी म्हणटा तेन्ना एक नांव जें आमकां सगळ्यांच्या ओंठार आसा तें म्हळ्यार विन्सन वर्ल्ड. कारण फाटलीं 13 वर्सां कोविडाच्या काळान 1-2 वर्सां उरली, बट येस फाटलीं 13 वर्सां ते हे फेस्टिवल सक्सेसफुली आमच्या ह्या गोंयान घडोवन हाडटा. आनी काल जशें सीएमानूय सांगले एक गजाल ती म्हळ्यार आफ्टर इफ्फी इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल जर त्या धर्तरेचेर त्या लेवलाचेर जर फिल्म फेस्टिवल आमच्या गोंयान जाता आनी तें खूब म्हत्वाचें आसा जाल्यार तें आसा मराठी फिल्म फेस्टिवल, गोवा मराठी फिल्म फेस्टिवल. पूर्ण श्रेय वयता विन्सन वर्ल्ड हाका. आनी विन्सन वर्ल्डा जे शेटये ब्रदर्स आसा तांकां वता. आनी आमच्या बरोबर संजय शेटये बाब आसा. सर वेलकम टू दी शो सगळ्यान पयलीं. थँक्यू. म्हाका खबर आसा अशे तरेचे फेस्टिवल करच्या पयलीं आनी करतना जे कितें तुमकां फेस करचें पडटा आसतलें ताजे बद्दल आमी उलोवया 2 मिनटां. बट ह्या वर्साच्या फेस्टिवलान स्पेशल कितें आसा आमकां? स्पेशल अशें म्हणजे कितें 2 वर्सां आमी करूंक शकूंक ना न्हय. सो ते सगळे ते परत एकत्र हाडपा खातीर जो म्हणजे थोडो त्रास जालो. म्हणजे सगळ्यांक कळ्ळो की नाव इट इज सेफ टू कम. बट आमकां ज्या गेले 12 वर्सां आमी जो फेस्टिवल करता त्या कारणान आमकां जी रिलेशनशीप बिल्डअप जाल्या आमच्या प्रेक्षकां कडेन आनी प्लस प्रोड्युसर जावं सिनेमा सगळे स्टार कलाकार मराठी दे आर सो कॉपरेटीव की जेन्ना आमी तांकां कॉन्टॅक्ट केलो की ह्या वर्सा आमी करता. सो दे वर मोर दॅन हॅपी. दे वर अरे आमी रावल्या, तुमी केन्ना करा, परत करा, तुमकां जाय ते हें करा. आनी ह्या वेळा पिक्चरूय बरे नवे जाले. 2 वर्सां कांयच जावंक ना न्हय. सो थोडो त्रास जालो म्हणजे कन्विन्स करपाक की आतां सेफ आहा हें करपाक. बट दॅट इज नॉट मच की एका म्हयन्यानूच आमी हें सगळें करून की डेट ठरोवन मागीर थिएटराचो एक मेन प्रॉब्लेम जालो की कला अकादेमीन. सो कॅपेसिटी आमची थोडी कमी जाली. सो जास्त रजिस्ट्रेशन करूंकूय मेळूंक ना. पण रेस्ट इज एवरीथींग एज यू पळयला तुमी काल सगळे जवळ 60-65 कलाकार आयल्या सगळे. हाय म्हणजे ते बाई म्हाका एक सांगा, खास करून हांव तुमकां विचारपाक जाय म्हाका, कारण अशे तरेचे फेस्टिवल जेन्ना जाता तेन्ना आख्खे आमी वर्ल्डानूय पळयता व्हडली फेस्टिवलां विथ गव्हर्मेंट हेल्प जाता. तुमी खास करून एक म्हाका श्रेय दिवपाकूच आनी पूर्ण गोंयकारांनी श्रेय दिवपाक जाय. विदावट एनी हेल्प म्हाका दिसता फक्त जर बाकीच्यो बारीक लायक थिएटराच्यो बारीक जर हे सोडले जाल्यार बाकीचो सगळो तुमी पळयता. कशें पॉसिबल जाता? पॉसिबल म्हणजे हो मेन नसीब. आमचो थॉट जेन्ना हो फेस्टिवल करपाचो जालो तेन्ना आमचो थॉट असो आसलो की छोट्या प्रमाणान आमी सुरू केल्लो की गोव्यान मराठी पिक्चर पळोवंक मेळना. स्टार्टींग जेन्ना फर्स्ट आमी केलो सो त्या ल्हान प्रमाणान थोडे एक 10 मराठी फिल्म हाडून आमी सुरू करया आनी गोंयच्या लोकांक बरे पिक्चर मेळचे म्हणून. सो इन्वेस्टमेंट सगळें आमचेच आसलें. पण तो पयल्याच वर्सा आमकां इतक्यो प्रतिसाद मेळ्ळो प्रेक्षकांक की आमी म्हटलें ना. म्हणजे पयलीं 2 थिएटरां सुरू केल्लीं, मागीर नेक्स्ट इयर 2, 3, 4 जाली. आतां ह्या वर्सा 4 आहा, पण हेच्या फुडें वाडोवन म्हणजे हय करूं शकता. पण येस एज यू रायटली सेड की बेसिकली आमकां फिल्मा बद्दल इंट्रस्ट असो की गोव्यान सुद्दां फिल्म मेकर आसा मोठमोठे डायरेक्टरा कडल्यान म्हणजे इंटरॅक्शन करून हें करूंक मेळचें म्हणून आमी मुंबयचे म्हणजे मराठी डायरेक्टर्स इवन मदल्या वर्सा आमी हिंदी मल्याळम डायरेक्टर सुद्दां हाडल्या की वार्तालाप करता, येवन आपली आयडिया एक्सचेंज करता. गोवन फिल्म मेकरांक तांचो फायदो जावचो हो हेतू आसलो. सो पयशा बाबतीन आमी पळयना जाले, पयशे आसूं चल येता, बट वी आर डुईंग समथींग गूड फॉर गोवा असो हो हेतू आहा. आनी तो आमी ह्या वर्सा चालूच दवरला. जेन्ना फेस्टिवल आमी म्हणटा खास करून लोकांक सांगपाक सोदता आमी फिल्मां पळयता तितल्या पुरती नासता. कारण ते फिल्माचें शेड्युलींग इज दी म्हाका दिसता जे लास्ट स्टेप आसा ताच्या मातशें पयलीं येता. पूण जेन्ना सुरवात करप, जेन्ना जशें बायूनी म्हळें की 75 सेलिब्रिटी 75 कलाकार जे वेल नोन मराठी इंडस्ट्रींतले आसा एका स्टेजीर हाडप, ही सुरवात ती आतां पर्यंत हो टायम कसो कितें आशिल्लो बाई? स्टार्टींग पासून म्हणटा तूं ह्या वर्साचेर? हय. सो ते शेड्युलींग इज अ बिगस्ट हेडेक.
एवरी डे ते चेंज जाता कित्याक तेंचे कलाकारांचे आणि डायरेक्टरांचे त्यांचे शूटिंग बिटींग आणि ह्या गेल्या 2 वर्सां OTT प्लॅटफॉर्मामुळे खूप सिरियल्स चालू आसा म्हणजे सगळे कलाकार बिजी असता. सो सगळ्या कलाकारांक ह्या 2.5 दिसान हांगा हाडप आणि त्या टायमार हाडप हो मोठो लॉजिस्टिकली आणि म्हणजे त्यांच्या ह्याच्या प्रमाणे व्हडलो प्रॉब्लेम. सो शेड्यूल करप हो मेजर प्रॉब्लेम. पयलो पयसो उबो करप हो आणि त्याच्या उपरांत शेड्यूल हें करप. सो तो सगळ्यांक कॉन्टॅक्ट इवन शेड्यूल फायनलायज जाल्या उपरांत सुद्दां थोडं अशें जाता की अरे ना शूटिंग आमचें सोंपूंक ना तूं मातसो आपलो हें कर म्हणून तुमी पळयला अशें काल सुद्दां आमचे 1-2-3 पिक्चर फुडें फाटीं करपाचें पडटा. पण बट प्रेक्षक सुद्दां आमचे गोंयचे प्रेक्षक एवढे इतके अंडरस्टँड एंड कोऑपरेटीव आसा की दे अंडरस्टँड. आमकां चड हें करिना की दे गो विथ द फ्लो. फेस्टिवलाचो आमी म्हणटा की 13वो फेस्टिवल आसा पण प्रत्येक फेस्टिवल हांव पळयता फाटलीं 6 वर्सां जेन्ना हांव कवर करता इट्स अ सक्सेस. ताच्या भितरूच एक सक्सेस आसा आख्खे तुमच्या फेस्टिवलान. ह्या वर्सा सुद्दां कालची ओपनिंग सेरेमनी जाल्या नंतरूच कळ्ळें की इट्स अ बिग सक्सेस. ह्या सक्सेसा कडेन कशें पळयतात? सक्सेस म्हणजे एक पयलो म्हणजे आमी जे मुवीज सिलेक्ट करता आमची जी टीम आहा विन्सन वर्ल्डाची टीम आसा ती म्हणजे ते जे मुवीज जे सिलेक्ट करतना ते सिलेक्ट करतानाच आमी तो विचार करता की गोव्याचे प्रेक्षक खंयच्या कसल्या तरेचे प्रिफर करता. ऑल्दो आमचे कडेन जवळ जवळ ह्या वेळा 51 पिक्चराच्यो एंट्री आयिल्ल्यो तेतूंतल्यो 22 सिलेक्ट करप म्हणजे व्हडलो प्रॉब्लेम. बट सो तो 22 पिक्चर जे सिलेक्ट केल्या ते गोंयच्या प्रेक्षकांक आवडटले काय ना ते आमकां आतां 12 वर्सां एक्सपिरियन्स आयिल्ले आहा. सो आमी ते सो लोक सुद्दां जाणा की जेन्ना हांगा आमी येतले पिक्चर पळोवन ते बरेच आसतले आणि तेतूंतले 4 प्रिमियर सुद्दां आसा. म्हणजे फर्स्ट टायम जे दाखयता म्हणजे आमचेर हे प्रोड्युसर आणि कलाकार मराठी इंडस्ट्रीचे इतके विश्वास दवरता की आमचो फर्स्ट टायम प्रिमियर गोंयानूच करूंक जाय असो तेंचो हट्ट आसता. आमी जवळ जवळ 6 प्रिमियर आसले तेतूंतले फक्त 4च करूंक पावले. थिएटरूय कमी आहा न्हय. सो हो सगळो हे मेळ प्रेक्षक आमच्या गोव्याच्या खबर की आमी जेन्ना 2.5 दीस हांगा घालयतले ते नक्कीच आनंदाचो आसतलो म्हणून ते सक्सेस यू कॅन से. आणि एक गोष्ट हातूर आसा जेन्ना नो एंट्री पुढे धोका आहे त्या टायमार आयकलेलें की गोवा मराठी फिल्म फेस्टिवलाक जर प्रिमियर करीत जाल्यार फिल्म बरें चलता. हय तेच तेंचो एक आसा अशें आनी जालां तशें जाताय बी. सो आयजूच सकाळी म्हाका एक डायरेक्टर हांव नांव सांगिना की आपण फोर्सफुली तो प्रिमियर हांगाच दवरला की आय एम शुअर की इट वील बिकम अ बिग हिट. म्हाका सांगा ह्या वर्साचे आणि खास करून जेन्ना कृतज्ञता पुरस्कार आमी जेन्ना म्हणटा आणि अशोक मामाचे आणि गोंयचे कनेक्शन तशें सारके खूब म्हाका दिसता डीप हे केल्ले आसा रुतलेले आसा. कशें पळयता ह्या गोष्टी कडेन आणि तुमकां खरेंच प्रावडूय फील जाता आसतलो कारण अशोक मामा सारकिले जे कलाकार आसा तांकां हो एवॉर्ड ह्या वर्सा दिलो ना. बरोबर कित्याक आणि योगायोग असो की ह्या वर्सा त्यांचो 75वो वाडदिवस जाल्लो. आमी इतके हॅपी आसले की ह्या वर्सा म्हणजे CMचे हस्ते त्यांचो हें करता म्हणजे पण 2 hour बॅड लक अँड हें की ते आज सीक पडले पण तेंच्यांनी काल लास्ट मेरेन सुद्दां ट्राय केलो की येवचे म्हणून. पण त्यांचो कृतज्ञता पुरस्कार तांकां दिवप म्हणजे हो आमचो सुद्दां एक मोठो हेंच कसो म्हणजे अवर हॉनर. आणि सिन्स गोवा कडेन तेंचे क्लोज नाते आहा गोव्यात तेंचो देव मंगेश देव आसा. सो ते तर इतके हें आसले की गोव्यान येवन आपण हें करतलो भाशण व्हडलें करतलो पण ते जावंक ना. पण एनिवे आमचो भाग्य अशें धरून आमी म्हणजे समजता की हो आमकां एक ऑपॉर्च्युनिटी मेळ्ळी आनी 75व्या वाडदिवस दिसा तांकां हो पुरस्कार दिवपाक आमकां संदी मेळ्ळी हें आमचें भाग्य. सर आनीक कितें नवीन आमकां पळोवपाक मेळटलें येणाऱ्या वर्सांनी? हय खूब प्लॅन आसा पळोवया आतां फुडल्या वर्सा म्हणजे नवे म्हणजे वर्कशॉप आतां OTT प्लॅटफॉर्म इज मेकिंग अ बिग डिसिजन. सो त्या दृश्टीन कितें तरी नवें कितें करपाचें ठरयलां. आय वील बी शेअरिंग इट विथ युअर चॅनल्स व्हेरी सून. नवें कितें तरी करून म्हणजे मराठी फेस्टिवल जातलेच त्याच्या बरोबर जोडून आणि एक दुसरें म्हणजे सिनेमा रिलेटेड ओनली समथींग न्यू फॉर अवर फिल्म मेकर्स गोवन फिल्म मेकर. येस म्हाका दिसता खूब बऱ्या तरेन तांचे कडेन सांगलें. अँड येस फिल्म इंडस्ट्री गोंयान नवीन कलाकारांक तशेंच जे फिल्म क्रिटिक्स आसा किंवा फिल्म पळोवपी इंट्रस्टेड जे लोक आसा तांच्या खातीर हे फेस्टिवल खरेंच खूब येवचे आनी पळोवचे अशें.
फाल्यां परत एक फावट सांगता, फाल्यां सकाळीं परत स्क्रिनींग जातली आनी खास करून व्हाय मुवी जे आसा मुद्दम येयात पळयात, बिकॉज खूब बरो रिव्यू मेळ्ळा, खूब लोकांनी सांगला आनी अशा तरेचे मुवीज नॉट ओन्ली व्हाय, सगळी मुवी पळयात आनी तुमचे जे कितें व्यू आसा, आमचे गोंयचे जे आमचे प्रेक्षक आसतात आमी सुजाण म्हणटात, आमी रोखडेच जर बरें आसा जाल्यार बरें, वायट आसा जाल्यार वायट. तुमच्या बरोबर हांगासर जे ऑर्गनायजर्स आसा किंवा शेट्ये ब्रदर्स आसा ते सुद्दां आसतले, तांच्या बरोबर उलयात, तांचे कडेन तुमचे व्यूज शेअर करात नक्की, कारण तांकां ग्रो जावपाकूय आनी आमकां सगळ्यांक ग्रो जावपाक हेल्प जातली. सर थँक्यू व्हेरी मच. देव बरें. थँक्यू. गोवा मराठी फिल्म फेस्टिवलासाठी आम्ही इथे जमलेलो आहेत आणि येस, एक खूप आनंदाची बातमी ती म्हळ्यार ह्या वर्षाचा कृतज्ञता पुरस्कार जो अशोक मामांना देण्यात येणार आहे. आणि आज ह्या फेस्टिवलला जरी ते येऊ शकले नाही, त्यांचं जर थोडंसं काही कारणासाठी, आमच्याबरोबर निवेदिता मॅडम आहे. मॅडम, वेलकम टू गोवा. सगळ्यात आधी नमस्कार. नमस्कार. गोव्यात येऊन कसं वाटतं? सगळ्यात गोवात सासरच आहे माझं आणि आज वर्षानुवर्ष आम्ही गोव्यात येतोय, दरवर्षी गोव्याला येतोच आम्ही. आणि एक असं गोव्याला आल्यावरती, म्हणजे बाकी लोकांना नुसतं सुट्टीचं वातावरण कदाचित वाटत असेल, पण आम्हाला सुट्टीबरोबरचं आम्हाला एक फॅमिलीचं वातावरण, त्याचबरोबर मंगेशी जे आमचं कुलदैवत आहे, कायम आम्ही तिथे येतो अभिषेकासाठी. तर गोव्याला येणं म्हणजे कशा आपल्या कर्मभूमीत धर्मभूमीत आल्यासारखं वाटतं. मॅडम, आम्हाला माहीत आहे आपले नातेवाईक म्हणजे अशोक मामाचे सुद्धा मला वाटतं मामा तिथे म्हापशाला राहत आहेत. गोव्यात खास करून येताना म्हणजे कामासंदर्भात यायला आवडतं की गोव्यात चल सुट्टीसाठी येऊया? मी तेच म्हटलं, दोन्हीसाठी. म्हणजे आम्ही वेगवेगळ्या आमच्या फॅमिली समारंभांसाठी, लग्न कार्य असू दे, वाढदिवस असू दे, येतच असतो. इतकी मोठी फॅमिली आमची गोव्यात आहेत त्याच्यामुळे, पण सुट्टीसाठी येत असतो. पण त्याचबरोबर मी म्हटलं तसं देवाला येणं, मंगेशीला येऊन एकदा अभिषेक करणं, हा एक आमचा दर वर्षातला एक कार्यक्रम असतो. आणि कितीतरी सिनेमांची शूटिंग्स इकडे होतात, तर ते शूटिंगसाठी येणं सुद्धा अतिशय आवडतं. नाटकाचे प्रयोग होतात. आत्ताच परत आमचं गोव्यामध्ये 5, 6, 7 आणि 8 सप्टेंबर मी, स्वरा आणि ते दोघं नावाचं माझं नाटक आहे, त्याच्या दौऱ्यावरती परत मी गोव्याला येणार आहे. मॅडम, या वर्षीचा कृतज्ञता पुरस्कार मराठी फिल्म फेस्टिवलमध्ये अशोक मामांना देण्यात येणार आहे. कसं वाटतं सगळं? आणि मला माहिती आहे अशोक मामांना खरं यायचं असणार इथे, पण काय माहिती ना, सध्याची परिस्थिती अशी आहे की आपल्याला जर ताप येत असेल तर आपण 4 लोकांमध्ये मिसळू नये, म्हणजे काय म्हणा, जागरूक सिटिझन म्हणून आपण ते पाळलं पाहिजे. आणि व्हायरल फिवरची साथ आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. त्यातून 8 तारखेला त्यांना प्रयोगासाठी उभं राहायचं आहे. परत 8 तारखेला व्हॅक्यूम क्लिनर आमच्या नाटकाचा प्रयोग आहे. तर त्याच्यामुळे ती विश्रांती आत्ता त्यांना घेणं खूप गरजेचं होतं आणि म्हणून ते आले नाहीत. पण त्यांचं मन इथेच आहे. आणि काय सांगून पाठवलंय तुम्हाला म्हणजे स्टेजवर? नाही, त्यांनी काही असं मोठं सांगून असं पाठवलेलं नाहीये. आज इतक्या वर्षांचा सहवास झाला, त्यामुळे त्यांना मनातून काय बोलायचं ते मी नक्की जाणू शकते. त्यांनी सांगायची गरज नाही त्यासाठी. आमचं सर्वांचंच खूप खूप प्रेम आहे अशोक मामांवरती, कारण आम्ही प्रश्नच नाही. खूप प्रेक्षकांनी अशोकवरती जीवापाड प्रेम केलं आणि त्यामुळेच आज 75व्या वर्षी सुद्धा त्याच्यामध्ये जो उत्साह आहे, त्याच्यामध्ये जी ऊर्जा आहे, जी स्फूर्ती आहे, त्याचं कारण त्याच्या सगळ्या फॅन्सचं त्याच्यावरती असलेलं प्रेम. मॅडम, थँक्यू व्हेरी मच आमच्यासोबत बोलल्यामुळे. थँक्यू. अँड ॲट लास्ट एकच मराठी फिल्म फेस्टिवलमध्ये, कारण भरपूर 3 वर्षांनी परत होते, कोविडच्या काळात नाही झालं होतं, असे फेस्टिवल्स गोव्यामध्ये होत आहेत, कसं वाटतं? नाही, गोवा उलट ही कलाकारांची भूमी आहे आणि अशा प्रकारचे फेस्टिवल्स व्हावेतच गोव्यात. म्हणजे गोव्यामध्ये जे एक तुम्ही काय म्हणूया, एक नॅचरल सौंदर्य आहे. गोव्यातल्या प्रत्येक घराघरामध्ये कला आहे, मग ती संगीताची असेल किंवा ती नृत्याची असेल किंवा कुठल्या वादनाची असेल, घराघरामध्ये कला आहे. तर गोव्यातले लोक मुळातच नेहमीच कलाकारांचा आदर करत आलेले आहेत. तर अशा प्रकारचं फिल्म फेस्टिवल किंवा मी म्हणते उद्या नाट्य महोत्सव सुद्धा, संगीत महोत्सव सुद्धा गोव्याच्या भूमीवर झालाच पाहिजे. गोव्याची भूमी ही त्याच्यासाठी सुपीक भूमी असं मला वाटतं. थँक्यू मॅम, थँक्यू व्हेरी मच फॉर युअर टाईम. थँक्यू. मराठी फिल्म फेस्टिवल गोव्यात सध्या चालू आहे आणि किती चित्रपट इथे आम्हाला बघायला मिळतात. आणि येस, आमचे जे प्रेक्षक आहेत त्यांनी, गोव्याचे प्रेक्षक असं म्हणतात की खूप चांगले प्रेक्षक नाटक बघताना किंवा फिल्म बघताना काही बरं आहे, ते तर सांगतातच, पण चुका पण आहे ते पण सांगतात. पण मला आठवतं आहे जेव्हा मी जर्नलिझम करायचो इंटरव्ह्यूसाठी, एकदा मॅडमला भेटलो. फर्स्ट टाईम इंटरव्ह्यू माझा होता मराठी फिल्म फेस्टिवलला, गाबरीचा पाऊस, त्यावेळेला भेटलो होतं. आणि आता परत एकदा ह्या वेळेला 2022मध्ये आम्ही भेटतोय. मॅडम, सोनाली मॅम, वेलकम टू गोवा वन्स अगेन. थँक्यू सो मच. गोव्याकडून कायमच असं खूप प्रेमळ स्वागत आमचं झालेलं आहे, त्यामुळे इथे येताना फार आनंद होतो दरवेळेला. मला वाटतं मी एक 6 वर्ष झाले गाबरीचा पाऊस फिल्म होऊन, आणि आता परत एकदा ह्याच फेस्टिवलला भेटताना मॅडम खरंच आनंद होतोय. तिचं शहर होणं,
हे फिल्म यावेळेला आहे. काय आहे नक्की स्टोरी, थोडक्यात समजा. ही फार इंटरेस्टिंग गोष्ट आहे. माझ्या एका फॅन असलेल्या, आता मैत्रीण झालेल्या मुलीने ती गोष्ट लिहिली आहे. तिचं नाव राजश्री आपटे आणि तिचं शहर होण्याची दिग्दर्शिका आहे. ती इथे आलेली आहे, रसिका आगाशे. आणि ही एका अशा मुलीची गोष्ट आहे जिचं काही चुकलेलं नाही आहे आयुष्यात. ती नो नॉनसेन्स असं वागणारी आहे, पण तरी काहीतरी राहून जाते. ते काय राहून जाते? तिला समज नाही आहे असं नाही, तिला काळजी नाही आहे असं नाही, पण तिच्या हातून काहीतरी राहून जाते. ते राहून जाणं नक्की काय आहे याचा शोध घेणारी ती फिल्म आहे. पण मी आता पोस्टर बघत होतो आणि मला आठवत आहे, मी घाबरीचा पाऊस का म्हणतो, कारण मला एक छाप निर्माण झाली आहे डोक्यात तुमचा रोल बघून त्यावेळेला, की हा हे स्टोरी लोकांपर्यंत कशी पोहोचली. आता जेव्हा पोस्टर बघितलं, ही पण स्टोरी काहीतरी वेगळं सांगतायत असं पण आहे. स्क्रिप्ट सिलेक्ट करताना नेमकं काही बघून सिलेक्ट करतायत, की हां तुम्हाला ती स्क्रिप्ट अशाच काही स्क्रिप्ट येतात की हां वेगळं जगावेगळी काहीतरी एक स्टोरी आहे आणि ती करायची आहे. प्रत्येक लेखक दिग्दर्शकाला असं वाटत असतं की ते एक वेगळी फिल्म करतायत. त्यामुळे मला कुठलीही फिल्म ऑफर झाली तर खूप लकी वाटतं की अरे मला कोणीतरी माझं कॅरेक्टर मनात ठेवून कोणीतरी फिल्म लिहिली आहे. मला खूप स्पेशल वाटतं आणि मी त्या सिनेमामध्ये काय वैशिष्ट्य आहे हे शोधायचा प्रयत्न करते. कारण नाहीतर आपण जर बोरिंग चष्म्यातनं बघायचं ठरवलं तर एक मुलगा असतो, एक मुलगी असते, त्यांच्या प्रेमाला विरोध होतो आणि मग नंतर विरोध मावळतो आणि ते आनंदाने नांदायला लागतात. ह्याच्या पलीकडे काय गोष्ट सांगणार? पण आपल्या जगण्यामध्ये खूप इंटरेस्टिंग क्षण असतात आणि ते क्षण प्रत्येक लेखक दिग्दर्शक पकडायचा प्रयत्न करत असतो त्याच्या पद्धतीनं. त्यामुळे आपलं आयुष्य इंटरेस्टिंग होतं आणि प्रत्येक सिनेमा इंटरेस्टिंग होतो. याच्यावर एक गोष्ट मला विचारायची की प्रत्येक ॲक्टर्सने, मी खास करून म्हणू इच्छितो की समाजाप्रती एक संवेदनशील असायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला, ॲक्टर्सने खास करून? मला वाटतं स्वतःशी खरं असायला पाहिजे, कारण कुठलाही मुखवटा घेऊन जगताना आपलीच दमछाक होते. त्यामुळे आपण जे आहोत ते असायला पाहिजे, स्वतःशी प्रामाणिक राहायला पाहिजे. मला वाटतं मी बोलायला गेलो तर आता खूप काही विचारणार मॅडम, कारण तुम्ही जे सुरू केलं आहे मुखवट्याबद्दल आणि बाकीच्या गोष्टीबद्दल, कारण खूप काही बोलणं आहे ह्याच्यावरती. पण मी फिल्म फेस्टिवलबद्दल विचारतो आहे. एवढी वर्ष तुम्ही पण बघितल्या, ग्रो होतो आहे फेस्टिवल. 2 मिनटं घेतो मी मॅडम. कसं वाटतं आहे तुम्हाला फिल्म फेस्टिवलबद्दल, गोवा मराठी फिल्म फेस्टिवल? मला प्रचंड अभिमान वाटतो आणि संयोजकांचं कौतुक वाटतं. संजय आणि श्रीपाद शेट्टे ज्या आपुलकीने आम्हाला दरवर्षी बोलवतात, अख्खी गोवा मराठी फिल्म फेस्टिवलची टीम, यामध्ये आम्हाला कुठेतरी हक्क वाटायला लागला की अरे आम्ही तर जायलाच पाहिजे. पण मला स्वतःला चांगलं असं वाटतं की या आग्रहाला, या प्रेमाला उत्तर देताना माझ्याकडे दरवर्षी नवीन एक सिनेमा आहे. त्यामुळे माझ्याकडून परतफेड मी काय करू शकते, तर मी चांगलं काम फक्त करू शकते. कारण नाहीतर ज्या आपुलकीनी आणि स्नेहभावाने आम्हाला इथे बोलवलं जातं त्याला फक्त थँक्यू हा शब्द पुरेसा नाही आहे. सध्या तरी मी थँक्यू म्हणतोय, कारण तुमच्या ज्या ॲक्टिंग स्किल्सने किंवा तुमच्या चित्रपटाच्या माध्यमाने भरपूर काहीतरी पोहोचवलं जातं समाजापर्यंत. थँक्यू मॅम फॉर युअर टाईम. थँक्यू. तुला शुभेच्छा. थँक्यू सर. गोवा मराठी फिल्म फेस्टिवलाक सध्या आम्ही आसा आणि येस तुमकां जी फिल्म्स पळोवपाक मेळटा नक्की येयात आणि पळयात. अँड विथ मी आय हॅव दी पर्सन हूम आय अडमायर दी मोस्ट. आणि एकदा असंच भेटणं झालेलं आणि मला किती बरं वाटलेलं. मला प्रसाद दादा, वेलकम टू गोवा. कसं वाटतं गोवा देव? गोव्यात ऑलवेज भारीच वाटतं, मस्त वाटतंय नेहमीच. आणि एक प्रश्न विचारायचा आहे की गोव्यात कामासाठी येणं बरं वाटतं की हॉलिडेसाठी येणं? दोन्ही. गोव्यात काम करायलाही फार मस्त वाटतं आणि हॉलिडेसाठी तर मस्त वाटतंच. गोवा प्लेसच अशी आहे की तुम्हाला आराम पाहिजे असेल तर तुम्हाला आराम करता येतो, तुम्हाला क्रिएटिव्ह काम करायचं असेल तर त्या शांततेत क्रिएटिव्ह काम पण करता येतं, बोथ वे. दादा, ह्या वेळेला तुमचं फिल्म आहे, चंद्रमुखी आहे फिल्म फेस्टिवलला. गोव्याचे प्रेक्षक असं म्हणतात की खूप कनेक्ट होतात ॲक्टर्सला किंवा डिरेक्टरला, चांगलं सांगतात काही पण. कसं वाटतं तुम्हाला फिल्म फेस्टिवलला जेव्हा लोकांना भेटणं होतं, लोकांबरोबर चर्चा होते, कसं गोव्याच्या खास? ॲक्च्युली नाटकात काम केल्यासारखं आहे. नाटकात काम केल्यानंतर कसं लगेच रिॲक्शन मिळते, ऑडियन्स लगेच येऊन भेटू शकतो तुम्हाला. फिल्म पाहिल्यानंतर तसं होत नाही, खूप वेळ जातो. पण इथे फिल्म बघून नाटकासारखा अनुभव येतो. फिल्म बघितल्या लोक तुमच्याशी संवाद साधतात, तुम्हाला सांगतात काय आवडलं काय नाही. कधी कधी क्वेश्चन आन्सर सेशन्स असतात. मजा येते, खूप मजा येते.
आता एक प्रश्न विचारायचा होता. धर्मवीर जेव्हा फिल्म रिलीज झाली त्याच्यानंतर गोव्यामध्ये पण जेव्हा खूपशा ॲक्टर्सला मी भेटलो किंवा थिएटर लोकांना मी भेटलो, एक गोष्ट की काहीतरी वेगळं होतं. नक्की काय मला तुम्हाला विचारायचं, कारण तुम्ही जेव्हा स्क्रीनवरती दिसतायत तुम्ही अजिबात एक ॲक्टर, तुम्ही एक रोल जगल्यासारखं वाटत होतं. काय होतं याच्या मागचं सिक्रेट? एकच सिक्रेट, त्यांची पुण्य आहे, दिघे साहेबांची पुण्य आहे. याच्या पलीकडे खरंच काही उत्तर नाही. कारण ज्या माणसाला मी कधी आयुष्यात पाहिलंही नाही, भेटणं तर लांबच राहिलं, मी कधी पाहिलं पण नाही, लांबून पण नाही, त्या माणसाची भूमिका मला करायला मिळणं आणि तिच्यावर लोकांनी एवढं प्रेम करणं, दिलं मला एवढ्या उत्तम पद्धतीने ॲक्सेप्ट करणं, हा माझ्यावर असलेला दिघे साहेबांचा आशीर्वाद आहे, एवढंच म्हणू शकतो. सगळ्यात बेस्ट कमेंट तुम्हाला मिळाला आफ्टर द फिल्म रिलीज कुठला होता, आठवत आहे? नाही, बिफोर द फिल्म रिलीजच मिळाला मला त्यांच्या सख्या बहिणीनी म्युझिक लॉन्चला माझा आनंद परत आलाय अशी कॉम्प्लिमेंट दिली. सो याच्यापेक्षा मोठी कॉम्प्लिमेंट काय असू? एक गाणं मला वाटतं जे तुम्ही त्यांची पूजा करतायत आणि एक गाणं जे आहे ते मला वाटतं रिपीट मोडवरती मी स्वतः ऐकतोय, ते कनेक्ट होते, बघितल्यानंतर व्हिडिओ बघितल्यानंतर कनेक्ट होतो. हा कनेक्ट जेव्हा एक प्रत्येक इंडिव्हिज्युअल बरोबर होतं ना सर, तेव्हा तुम्हाला वाटतं हे सक्सेस आहे? डेफिनेटली ती फिल्म लिहिलीच एका वेगळ्या कनेक्टनी, प्रवीण तरडेने, ती आम्ही सगळ्यांनी केली सुद्धा. जसजसं दिघे साहेबांबद्दल एक गोष्टी आम्हाला कळत गेल्या, आम्ही झॅप्ट होत गेलो त्या माणसाच्या ऑरामुळे, त्याच्या कामामुळे. इतकं प्रचंड काम आहे की आम्हीच इतके तुफान कनेक्ट झालो दिघे साहेबांशी की त्याचा परिणाम म्हणून लोक सिनेमाशी कनेक्ट होणं हे क्रमप्राप्त होतं, म्हणजे त्यात काही दुमतच नाही. बरोबर. मला वाटतं दादा, आज जेव्हा हे सगळं बघताना मला एक दोनदा तर मला स्वतःच्या डोळ्यात पाणी आलं, कारण ते एवढं कनेक्ट आणि एवढं इमोशनल होतं सगळ्यांसाठी. गोव्यामध्ये फिल्म फेस्टिवल्स आहेत, मी फिल्म फेस्टिवलवरती येतो. कसं वाटतं अशाच प्रकारचे फिल्म फेस्टिवल आता 2 वर्षात कोरोनामुळे नाही झालं, आता सध्या परत सुरू झाले, परत उत्साहाचं वातावरण आहे आणि आमचे शेटे दोघं बंधू अत्यंत उत्साहाने सगळे अरेंज करतात. आणि योगायोगाने आता ही 2 वर्ष सोडली तर दरवर्षी माझी फिल्म असतेच. म्हणजे कच्चा लिंबू होती, हिरकणी होती, चंद्रमुखी पण आहे. एवढे प्रयत्न करत राहीन की दरवर्षी फेस्टिवलमध्ये माझी फिल्म असेल. नक्की. दादा, गोव्यात काही फिल्म वगैरे करायचं सध्या नवीन प्लॅन वगैरे काही आहे? नाही, आता तरी नाही, सध्या नाही, पण आम्हाला आवडेल गोव्यात कधीतरी तुम्ही शूटिंगसाठी. मलाही आवडेल, बघूया. थँक्यू व्हेरी मच. थँक्यू. मराठी चित्रपट महोत्सव, गोवा मराठी चित्रपट महोत्सव सध्या गोव्यात चालू आहे आणि एक मला वाटतं की फक्त कमर्शियल मूवीज नाही तर जगावेगळ्या काही स्टोरीज, काही खूप चांगले लेखन जे असतं ते लोकांपर्यंत पोचवायचं काम मला वाटतं अशा प्रकारचे फिल्म फेस्टिवल करतात. आणि एक मूवी जी आहे मला खरंच बघायची आहे मूवी, कारण ज्या प्रकारे लोकांकडून हा प्रतिसाद मिळतो आणि मला वाटतं की फेस्टिवल्समध्ये अशा टाईपच्या मूवीज बघायला मिळणं एक प्रेक्षकांसाठी एक ट्रीट आहे. आणि एक अशा टॉपिकवरती जे साधारणपणे बोललं नाही जातं साधारणपणे सोसायटीमध्ये, त्याच्याबद्दल आपल्या मनात किंवा आपल्याकडे भरपूर काहीतरी सांगण्यासारखं आहे, पण लोक काय म्हणणार किंवा लोकांबद्दल दुसऱ्या काही भावना असतात, त्याच्यामुळे बोललं नाही जात. अशा एका टॉपिकवरती एक मूवी मराठी फिल्म फेस्टिवलला, गोवा मराठी फिल्म फेस्टिवलला बघायला मिळणार आहे, वाय. आणि मला वाटतं ही मूवी सगळ्या लोकांनी बघायला पाहिजे. अजित वाडेकर यांनी दिग्दर्शित केलेली ही मूवी आहे आणि आमच्याबरोबर एक सध्या ॲक्टर आहे ज्यांच्याबरोबर आम्ही गप्पा मारणार आहे ह्या मूवीमधले, शिरसाट सर. सर, वेलकम टू गोवा. सगळ्यात आधी थँक्यू सो मच. वा सर, तसं म्हटलं तर गोवा आणि सिंधुदुर्ग, कारण सिंधुदुर्गमध्ये आपली जी मालिका होती त्याची शूटिंग होत होती आणि एवढं काही वेगळं नाही, पण गोव्यात आल्यानंतर कसं वाटतंय तुम्हाला? गोवा स्वर्ग आहे. म्हणजे सिंधुदुर्ग, कोकण पट्टा आणि गोवा जसं स्वर्गच म्हणायला लागेल. आणि खूप प्रेम आहे गोव्यावर माझं, कारण सुट्टी असली आम्हाला शूटला की पहिलं कुठं तर गोवा, दुसरीकडे आम्ही कुठं जात नव्हतो. मग सगळं साऊथ गोवा आणि जवळपास सगळेच गोवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या सिरियलमध्ये माझा लहान भाऊचं काम करणारा कामत तो गोव्याचाच आहे. त्यामुळे त्याने बीच नाही फिरवता आम्हाला छान गोवा, मस्त अजून सुंदर गोवा आम्हाला दाखवला त्याने. सर, आम्ही नेहमी जेव्हा काही ॲक्टर्स म्हणा किंवा खास करून कलाकार येतात तेव्हा आम्हाला पण खूप बरं वाटतं, कारण आम्हाला तेवढंच सेवा करायला मदत आम्हाला मिळतं, माहेरी आल्यासारखं वाटतं. सर, कमिंग बॅक टू दी फिल्म वाय, मी जसं म्हटलं की एक कमर्शियलच्या जरा पलीकडे आहे आणि वेगळं काहीतरी बघायला मिळतं. अशा टाईपची मूवीज थिएटरमध्ये दाखवणं किंवा त्याच्यावरून
पासून मग काहीतरी कसं असं प्रोड्युसरला शेवटी रिकव्हरीच्या ह्याच्यात सुद्धा यावं लागतं. कसं बघतात तुम्ही ह्या मूवीकडे आणि किती लोकांपर्यंत पोहोचली असे वाटतं तुम्हाला? एकतर सगळ्यात मोठा मुद्दा की रिकव्हरीचा प्रोड्युसरना, आमच्या प्रोड्युसरचं मी खरंच अभिनंदन करेन, त्यांना थँक्यू म्हणेन की त्यांनी अशा विषयाला पैसे आम्हाला प्रोड्यूस केले आणि जितक्या लोकांनी बघितली आजपर्यंत एकही रिव्ह्यू त्याचा वाईट नाही आहे. बरोबर. सामान्य असो किंवा मग इंडस्ट्रीतले असो कुणी असो, एकालाही वाईट नाही बघितलेला. फक्त एवढंच आहे की त्याचं रिकव्हरी कलेक्शन किंवा लोकांपर्यंत पोहोचली नाही आहे. लोकांना बरेच प्रश्न पडले असतील कदाचित, त्यामुळे आले नाहीत. पण ज्या लोकांनी आत्तापर्यंत बघितली त्यांचं एकही असं नाही की, आणि हेही झालेलं आहे की फिल्म बघितल्यानंतर कुणीच कुणाशी बोलत नाही. आत्ताही आम्हाला सांगितलं फिल्म सुरू होताना की तुम्हाला काही प्रश्न शेवटी विचारायचे असेल तुम्ही विचारा, पण कुणीही आमच्याशी बोलत होतं, आमच्याकडे बघून गपचूप निशब्द ते चालले होते. कारण काय ना, सत्य कडू असतं. बरोबर. ते पचवायला आपल्यात ताकद नसते. माहिती आहे समोर सगळ्या गोष्टी घडतायत पण आपण काहीच करू शकत नाही. आणि तेच ते याच्यामध्ये दाखवले आणि ते त्यांना सगळ्यांना पचवणं अवघड गेलं. म्हणजे ज्यावेळेस आमच्याकडे ज्यावेळेस स्क्रिप्ट मला दिली वाचायला की अशी स्क्रिप्ट आहे, तर 3 दिवस मी अस्वस्थ होतो वाचून. आणि की माहिती आहे, बरं सगळं माहिती आहे, अशा गोष्टी घडतायत, सगळं बघितलेलं आहे, सगळं असतं, पण तरीही ते समोर बघताना ते नाही सहन नाही झालं. आणि आज तीच प्रेक्षकांची, म्हणजे अगदी वयस्कर प्रेक्षकांपासून ते अगदी तरुण पिढीपर्यंत सगळ्यांना ती आवडली. सगळ्यांनी येऊन ते कोणाच्या डोळ्यात पाणी आलं तर कोणी अंगावर काटे आले त्यांच्या, की माहिती आहे आम्हाला सगळं, आम्ही पण हे बघताना आम्हाला कसं तरी झालं असं. आणि हे खूप आमच्या टीमची सगळ्या मी हे करतो. आणि डिरेक्टर आमचे अजित वाडेकर यांची खूप मेहनत आहे यावरती 11 वर्ष जवळपास त्यांनी याच्यावरती काम केलेलं आहे, स्क्रिप्टवरती रिसर्च करून सगळं करून. आणि 11 वर्षानंतर 109 दिवस आम्ही शूट केलं वेगवेगळ्या ठिकाणी. म्हणजे पुण्यामध्ये शूट केलं, लातूर म्हणून आहे, उदगीर, इकडे आम्ही शूट केलं 3 ठिकाणी वेगवेगळे. आणि सगळ्यांचे एफर्ट्स ते तुम्हाला तर फिल्म बघितलं ते कळेलच काय आहे आणि काय नाही. मला तर बघायचीच आहे सर. मला एक सांगा, तुम्ही म्हटलं की निशब्द होते प्रेक्षक येता जाताना, तुम्हाला वाटतं जे मेसेज पोहोचायचं आणि मेसेजच्या पलीकडे लोकांना ही काळजापर्यंत पोहोचली आहे आणि लागते कुठेतरी असं वाटतं? हो वाटतं. म्हणजे तेच म्हटलं ना की सगळ्यांना पोहोचली, म्हणजे ते की आत्ता काही लोकांनी शिवाय दिलं की कुठं चालतं. गोव्याच्या बऱ्याचशा लोकांना माहिती नाही. आमच्याकडे महाराष्ट्रात नाही, अख्ख्या देशभरात हा स्त्री भ्रूण हत्या आहेच सगळीकडे, पण काही प्रमाणात आमच्याकडे जास्त होतो मराठवाड्यामध्ये. आणि बऱ्याचशा लोकांना असं झालं की काही लोकांनी आत्ता शिवाय घातले, काय तुम्हाला मुलगाच पाहिजे, मुली काय तुम्हाला देऊ शकत नाहीये कमी काय, अशी काय मुलगा काय तुमचं वेगळं उडत. आजकाल तर मुलं तर आई वडिलांना अशा अनाथ आश्रमात ठेवतायत आणि मुली सांभाळतायत. तर ही जरा मेंटॅलिटी बदलायला बराच काळ लागेल, मला माहित नाही. आणि ज्यांच्याकडे मुली 2-2, 3-3 आहेत ते खुश आहेत, ते त्यांना मुलगा मानतात. ते मला माहीत नाही की कधी बदलेल ते, पण आमचं तेच म्हणणं आहे की आम्ही ही चळवळ सुरू केलेली आहे. आम्ही कार्यकर्ते बनतो, तर तुम्ही कार्यकर्ते बना आणि तुम्ही त्या चळवळीत सामील व्हा. एक प्रश्न मला खास करून विचारायचा आहे की कलाकार किंवा दिग्दर्शक किंवा एक फिल्म मेकर आम्ही जेव्हा म्हणतो तेव्हा सोसायटीच्या प्रती, समाजाच्या प्रती कुठेतरी आपण संवेदनशील असायला पाहिजे. कारण तुम्ही जेव्हा म्हटलं की स्क्रिप्ट जेव्हा वाचली तेव्हा 3 दिवस तुम्ही अस्वस्थ होतं, कुठेतरी लागतं मनाला एक कलाकार म्हणून ती एक कनेक्टिव्हिटी असायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला? कलाकारा समाजाचं देणंच लागतो काहीतरी, कारण समाज त्याला एवढं देत असतो तर त्याला देणं गरजेचंच आहे. आणि समाजाचं भान तुम्हाला ठेवायलाच लागतं. आणि मी म्हटलं ना की कुठं ना कुठं कलाकार हळवा असतोच. माणूस प्रत्येकजण हळवा असतो, पण कलाकार जास्त हळवा असतो. त्यामुळे समाजामध्ये घडणाऱ्या गोष्टी त्याला त्रास देतात. मग तो कुठल्या तरी नसेल तो रस्त्यावर उचलतो, तर या माध्यमातून तो तुम्हाला लोकांसमोर तो आणतो. बस मला वाटतं ह्या मूवीमध्ये बघण्यासारखं भरपूर आहे, शिकण्यासारखं तर खूपच आहे. आणि जरी मी एक आमच्या गोव्याच्या प्रेक्षकांना, कारण तुम्ही सुद्धा जे म्हटलं ते बरोबर आहे, गोव्यामध्ये काही प्रमाणात ही गोष्ट बघितली नसेल स्त्री भ्रूण हत्या जे प्रकार, पण रिमोट एरियाजमध्ये अजूनही होतात हे सगळं. सो आमचं सुद्धा कुठेतरी आहे की आम्ही जेव्हा अशा प्रकारे जातो आणि आम्ही एक अवेअरनेस क्रिएट करायला पाहिजे असं मला पण वाटतं. सर, कमिंग बॅक टू दी सक्सेस ऑफ दी मूवी. आता सक्सेस म्हटल्यानंतर लोकांपर्यंत पोहोचणं, लोकांना आवडणं ही एक कलाकाराची आणि एक फिल्मचे सक्सेस आहे. पण ते बजेट वाईज सुद्धा सक्सेसमध्ये आणण्यासाठी तुम्हाला काय वाटतं, काय करायला पाहिजे? खूप प्रयत्न करायला आम्ही केले पोहोचायला, पण काही लोकांचं माहीत नाही. प्रत्येकाचे वेगवेगळे वाय नावावरूनच त्यांना काहीतरी वेगळं वाटलं किंवा माहीत नाही.
पण असं नाही की ह्या वाईसाठीच नाही, बऱ्याचशा फिल्मला लोक एक मेंटॅलिटी झाली की OTT वरती येईल कुठल्या तरी किंवा चॅनलला येणार होते तर कशाला बघायचं थिएटरला जाऊन, हे प्रत्येक पिक्चरमध्ये झालेलं आहे. त्यामुळे पण काही काही फिल्म अशी असतात ना की ते OTT बघून किंवा TV वर बघून नाही चालणार, तुम्हाला फील घेण्यासाठी थिएटरलाच यावं लागतं. तर मी तेवढीच प्रेक्षकांना विनंती केली की तुम्ही थिएटरला या, अशा फिल्म बघा. आणि आमच्या या फिल्मचं हेच आहे, ब्रीद वाक्यच केलेलं आहे मी, ही फिल्म वाचली तर एक जीव वाचेल. क्या बात. त्यामुळे तुम्ही फिल्म बघा. मी असं का बोललो हे तुम्हालाही कळेल. उद्याही शो आहे सकाळचा, तर तो बघायला नक्की या. आणि मी एवढं नक्की सांगेल तुम्हाला की तुम्हाला प्रश्न पडलेले तिथंच उत्तर मिळतील. दर सेकंदाला प्रश्न पडेल, दर सेकंदाचं उत्तर मिळेल. आणि अस्वस्थ व्हाल तुम्ही, नाही म्हटलं तर डोक्यात तुमच्या ती कुठंतरी एक काहीतरी राहील की आपण काहीतरी अशा समाजात राहतोय जे आपल्या आजूबाजूला असं घडते तरी पण आपण काहीच करू शकत नाही. ते तुम्हाला ते डोक्यात त्रास देणारं राहील एवढं नक्की. मला वाटतं उद्या सकाळी शो आहे, नक्की बघायला या ही मूवी. आणि सरांनी जसं सांगितलं की तुमचे जे प्रश्न आहे त्याचं प्रत्येक सेकंदाला उत्तर पण तुम्हाला मिळणार आहे. आणि थँक्यू सर, थँक्यू. आणि तुम्ही परत कधीही गोव्यात आले तर सांगा, आम्हाला आणखीन चांगल्या तऱ्हेने तुमचं मेहमान नवाजी करायला मिळणार. सर थँक्यू, थँक्यू व्हेरी मच. थँक्यू.